कसे काय म्हणजे आज मस्त तयारी करून रेडी झालो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा दिवस कुणासाठी तरी एकदम स्पेशल असा. काय असं तर कुडाळात गेल्यानंतर सांगते. म्हणजे जाऊच्या अगोदर आमच्या चिंट्याक आतमध्ये टाकलो आणि त्यानंतर बाबूभाई आणि मी बाईकवरनं उन्हाची मस्त तयारी करून बाहेर पडलो. कुडामध्ये येलो. आई सुद्धा आमका भेटली. थोडासा सामान घ्यायचं होता घेतलं. रिक्षामध्ये लोड केलं आणि त्यानंतर मिलिंद भाईकडे येऊन पोहोचलो. म्हणजे मिलिंद भाई आजपासून कुडामध्ये स्वतःचं स्टॉल चालू करता. काय काय मिळतं तुमका सगळं सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट तर इल्यानंतर पूजा वगैरे करून घेतली कारण आत्या वगैरे सुद्धा इलेला. मिलिंद माझ्या आत्याचा मुलगा असा. बाकी सगळ्या मंडळींनी सुद्धा पूजा करून घेतली आणि त्यानंतर मंडळी मित्रपरिवार सगळे इले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे किरण दादा आणि सुद्धा आपणाक भेटा गेलेले तर खूप भारी वाटलं एकदम. आणि सगळ्यात पहिले आजचे आपले कस्टमर हे होते. एकदम भारी वाटा होता आणि आजचा पहिलाच दिवस होता पण असा वाटच नाही होता की पहिला दिवस असा कारण बरेच जण सारखे येतच होते कंटिन्यू. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय काय मिळतात तर मिलिंद दादाकडे तुमका मस्त मस्त मॉकटेल टेस्ट करून मिळतले कारण सध्या गरमीचं सीझन चालू असा. काही बाकीच्या मेंबर्सनी सुद्धा आपणाक फ्रीमध्ये बनवून घेतल्यानी. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे आमच्याकडे तुमका मिळतल्या मस्त चायनीज भेल. तर चायनीज भेलचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकताय. आणि महत्त्वाची गोष्ट लोकेशन तर पोलीस स्टेशनच्या बाजू घेऊ चौक असा. एक वाडीक रोड जाता एक वेंगुर्ला एक जाता तर तिकडेच असा. तर या नक्की भेट द्या आमच्या स्टॉलला आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.